देख सकते हैं ये है चर्च का व्यू, चर्च का डेकोरेशन। ठीक आहे। येशू ख्रिस्ताचा जेव्हा जन्म झाला, एक खून होती, एक निशाणी होती, तो म्हणजे तारा। आणि तो कुठल्या दिशेने गेला होता? पूर्वेच्या दिशेने। आणि त्या ताऱ्याला देवदूतांनी फॉलो केलं, मागे लोकांनी फॉलो केलं, आणि ते एक्झॅक्टली त्या ताऱ्याने येशू ख्रिस्ताजवळ त्यांना दिलं। ठीक आहे। सो त्या ताऱ्यावर एक आधारित गीत आणि येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या एक आधारित गीत। इसी प्रकार से हम फूलों का गुच्छा देकर भी उनका स्वागत करेंगे और मैं लुकुन जी को मैं बुलाता हूँ कि वो आकर उनका स्वागत करें। प्रभू येशू ख्रिस्ताच्या मधुर नावात सर्वांना सलाम।
मी देवाचे आभार मानतो, देवाला धन्यवाद देतो की आज या पवित्र दिनी त्याच्या वचनामधून या ठिकाणी मला बोलण्याची संधी देण्यात आलेली आहे. मी सन्माननीय बाळासाहेब रेव्हरंड याकूब इंगळे यांचे देखील आभार मानतो की त्यांनी मला या लायक समजलं आणि या ख्रिसमसच्या दिवशी प्रभूच्या वचनामधून बोलण्याची संधी दिलेली आहे. आपण प्रार्थना करूया. अखिल सृष्टीच्या निर्माणकर्त्या यहोवा